प्रसिद्ध जैतिर उत्सवाला 16 मे पासून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली होती। 11 दिवस चाललेल्या उत्सवाची सांगता सोमवारी कवळासाने झाली। या 11 दिवसात 5व्या दिवशीपासून गावातील प्रत्येक घरी जैतिरानं भेट देत आशीर्वाद दिला, तर भाविकांच्या विविध शंका समस्यांचं निराकरणही जैतिर आणि तरंग देवतांमार्फत मांडावर करण्यात आले। या उत्सवात महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आदी राज्यातील असंख्य भाविकांनी श्री जैतिराचं दर्शन घेतलं। कवळासा दिवशी प्रथेप्रमाणे सकाळपासून मंदिरात धार्मिक कार्यक्रम पार पडले। अवसारी श्रीदेव जैतिरनं मांडावर खेळ केले। दुपारनंतर कवळासाच्या मुख्य उत्सवाला सुरुवात झाली। यावेळी अवसरी श्रीदेव जैतिर आणि तरंग देवतांनी मांडावर खेळ करत शेवटी गावकऱ्यांना कौल दिली। तलवारी संगे थिरकती माळा मुलांच्या सुंदर तुझ नाचताना शोभती। ही मोर पंखी मखमली तलवारी संगे थिरकती माळा। यानंतर सायंकाळी देव देवघरी विसावले। नाचताना शोभती वारे सुगंधी पिंपळाचे नामोहन जाते। हे दृश्य अवघेयाची डोळा पहावे सेवा। तसेच कवळासा दिवशी विविध प्रकारची दुकानं थाटण्यात आली। पावसाळ्यासाठी लागणाऱ्या विविध वस्तूंच्या दुकानांवर नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली। हा 11 दिवसांचा जैतिर उत्सव सुरळीत पार पडण्यासाठी समस्त गावकर मंडळी, मानकरी, देवस्थान कमिटी, ग्रामस्थ यांनी उत्कृष्ट नियोजन केलं होतं। कवळास उत्सवा दिवशी वेंगुर्ला पोलीस ठाण्यामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता।